श्रीरामचंद्रांचं संगीत आणि त्यांच्याकडे बघितलं की त्यांच्या कविता निसर्गाकडे झुकणाऱ्या वाटतात. असे कवी होणं, सुरेश भटांसारखे कवी होणं फार मुश्किल आहे असं आशाताई म्हणतात. आणि चित्रपट हा जो हे जे गाणं आम्ही आपल्यासमोर आणणार आहोत हाचा चित्रपट आहे घरकुल. सुरेश भट आणि याचे संगीतकार आहेत सी रामचंद्र. मलमली तारुण्य माझे, मलमली तारुण्य माझे, तू पहाटे पाघरावे. मलमली तारुण्य माझे, तू पहाटे पाघरावे. मोकळा केसात माझ्या, मोकळा केसात माझ्या, तू जीवाला गुंतवावे. मलमली तारुण्य माझे, तू पहाटे पाघरावे. ला